नमस्कार शेतकरी मित्रांनो, मित्रा कंपनी सादर करत आहे ऑरेंज मास्टर बुलेट प्लस प्लस। हे मशीन 24 HP ट्रॅक्टर व त्यापुढील ट्रॅक्टर HP वरती काम करते। त्यासाठी तुम्हाला PTOचे 540 RPM द्यावे लागतात। माउंटेड टाईप असल्यामुळे चिखलात न फसताही काम शक्य, तसेच एका गल्लीतून दुसऱ्या गल्लीत आरामशीर वळू शकते। या मशीनमध्ये स्ट्रेट अँगल शाफ्ट देण्यात आला आहे। हा शाफ्ट डायरेक्टली फॅनला कनेक्ट असल्यामुळे याची पूर्ण पॉवर जी आहे ती फॅनला मिळते। फॅनला पॉवर मिळाल्यामुळे याचा चांगला परफॉर्मन्स तुम्हाला भेटतो। या मशीनमध्ये 65 लिटर पर मिनिट व 40 बार प्रेशर क्षमता असलेला वुडर कंपनीचा डायफ्राम पंप देण्यात आला आहे। या पंपाचे वैशिष्ट्य म्हणजे मूव्हिंग पार्ट कमी असल्यामुळे सहजासहजी मेंटेनन्स निघत नाही व हा पंप कंटिन्युअस फ्लो सर्व नोझलला एक समान देतो। पंपामध्ये 40 बार प्रेशरपेक्षा जास्त प्रेशर तयार झाल्यास पंप डॅमेज होण्याचे चान्सेस असतात, म्हणून आपण याला 40 बार प्रेशर तयार झाल्यानंतर पंपामधला प्रेशर रिलीज होण्यासाठी प्रेशर रिलीफ वॉल्वची सुविधा या पंपामध्ये देण्यात आलेली आहे। या मशीनमध्ये 616 mm व्यास असलेला जर्मन टेक्नॉलॉजीचा रिव्हर्स टाईपचा फॅन दिला आहे। हा फॅन ग्लास रेनफोर्स पॉलिप्रोपिलीन या मटेरियलपासून बनवलेला आहे, त्यामुळे वातावरणातील कोणत्याही घटकांचा यावर परिणाम होत नसल्यामुळे फॅनच्या पात्यातील कोन बदलत नाही। परिणामी फॅनची हवा वर्षानुवर्ष एक समान राहते। तसेच हा फॅन ताशी 21,000 क्युबिक मीटर एवढी हवा देतो। या मशीनमध्ये 2 स्पीड व 1 न्यूट्रल गिअर देण्यात आला आहे, त्यामुळे आपल्या गरजेनुसार हवेचा दाब कमी जास्त करणे तसे पूर्णपणे बंद करणे सहज शक्य होते। यामध्ये तुम्ही या पोझिशनला बघताय तो आहे तुमचा हाय गिअर। त्यानंतर तुम्ही या पोझिशनला गेल्यानंतर म्हणजे पूर्णतः तुमची हवा बंद करण्याची गरज असेल त्यावेळेस न्यूट्रल गिअरवरती ठेवा। ज्यावेळेस हवेचा प्रेशर कमी असेल, तुम्हाला हवेची कमी प्रमाणात गरज असेल किंवा तुमचं द्राक्ष बाग फ्लावरिंग स्टेजमध्ये असेल त्यावेळेस तुम्ही गिअर जो आहे तो लो पोझिशनला ठेवू शकता। फॅनने एक समान हवा देण्यासाठी ती ओढताना इनलेट फेन्सचा वापर केला आहे। फॅनमुळे खालच्या साईडला जी हवा तयार होऊन खाली वेस्ट होते ती हवा वरच्या बाजूला उंच जाण्याकरता रिकव्हरी प्लेटची सुविधा देण्यात आलेली आहे। प्रत्येक नोझलला एक समान व लहरी हवा तयार करण्यासाठी काउंटर फिनचा वापर करण्यात आला आहे। लहरी हवेमुळे झाडाच्या पानाच्या दोन्ही साईडला तुमची पावडर एक समान प्रमाणात बसण्यास मदत होते। या मशीनमध्ये आरा कंपनीची टोटली 12 नोझल देण्यात आलेली आहे। एका साईडनी 1.0 सिरेमिक डिक्स असलेली नोझल देण्यात आली आहे व दुसऱ्या साईडनी ETR 60 नोझल देण्यात आली आहे। ETR 60 ही पीजार स्प्रेसाठी यूज केली जाऊ शकता, तसेच रेग्युलर स्प्रेसाठी आपण 1.0चा यूज करू शकता। हाय डेन्सिटी पॉलिइथिलीन पासून बनवलेली 200 लिटर क्षमतेची टाकी या मशीनला देण्यात आलेली आहे। वातावरणातील कोणत्याही घटकांचा यावर काही एक परिणाम होत नाही। तसेच त्या 200 लिटर टाकी व्यतिरिक्त तुम्ही ह्या पाठीमागे 600 लिटरची टँक या ठिकाणी तुम्ही अटॅच करू शकता। टाकीमधील पाणी बघण्यासाठी वॉटर इंडिकेटर लेवलची सुविधा या ठिकाणी देण्यात आली आहे। यामध्ये आपण पाणी किती शिल्लक राहिलेले हे बघू शकता। कोरडी पावडर मिक्स करण्यासाठी बास्केट मिक्सरची सुविधा या मशीनमध्ये देण्यात आलेली आहे। टाकीमधील केमिकल एकजीव करण्यासाठी एजिटेटरची सुविधा देण्यात आलेली आहे। अँगल पासून टाकीचे संरक्षण करण्यासाठी मजबूत असा बंपर देण्यात आलेला आहे। या मशीनला मजबूत व गंजरोधक अशी चेसी देण्यात आलेली आहे। ही चेसी हॉट डिप गॅलोनाइज पावडर कोटिंग व लॅकर कोटिंग पासून बनवण्यात आलेली आहे। हॉट डिप गॅलोनाइज व पावडर कोटिंग तसेच लॅकर कोटिंग पासून बनवलेली गंजरोधक शेल या मशीनला देण्यात आलेली आहे। 180 बार प्रेशर क्षमता असलेले होस पाईप या मशीनला देण्यात आलेले आहे। या मशीनमध्ये 2 टाईपचे फिल्टर देण्यात आले आहेत। एक म्हणजे सक्शन फिल्टर आणि दुसरा म्हणजे नोझल फिल्टर। हा जो दिसतोय हा सक्शन फिल्टर आहे। सक्शन फिल्टर हा टाकीतून येणारे पाणी या ठिकाणी स्वच्छ करतो। परिणामी टाकीमधले जे डस्ट पार्टिकल काडी कचरा जो येतो तो इथेच क्लीन होतो। तो या प्रकारे आपण क्लिनिंग करू शकतो। या मशीनमध्ये नोझल चोकअप होऊ नये किंवा ब्लॉक होऊ नये म्हणून हा नोझल फिल्टर देण्यात आलेला आहे। हा फिल्टर पंपाकडून येणारे डस्ट पार्टिकल या ठिकाणी क्लीन करतो। परिणामी नोझल तुमचे चोकअप होत नाही। तसेच हा फिल्टर साफ करण्यासाठी बटरफ्लाय वॉल्व देण्यात आलेला आहे। नोझल फिल्टर कंट्रोल पॅनलच्या पहिले व पंपानंतर बसवण्यात आला आहे।
परिणामी प्रेशर गेजची ॲक्युरन्सी वाढण्यास मदत होते. टाकीतील पूर्ण पाणी फ्लश करण्यासाठी फ्लश वॉलची दोन्ही साईडला सुविधा देण्यात आली आहे. कंट्रोल पॅनल देण्यात आलेला आहे. हा कंट्रोल पॅनल पंपाकडून येणारे पाणी नोझलकडे जाण्यास कंट्रोल करतो. यामध्ये तुम्ही बायपास करणे, डावी व उजवीकडेचा प्रवाह चालू बंद करणे, तसेच पूर्णतः बंद करणे किंवा प्रेशराईज मोड करणे यासाठी या कंट्रोलरचा तुम्ही यूज करू शकता. या कंट्रोलरमध्ये प्रेशर गेज मीटर, कंट्रोलर व प्रेशर रेग्युलेटर वॉल्व देण्यात आलेले आहे. यामध्ये 4 टाईपचे फंक्शन या कंट्रोलरने केली जातात. फर्स्ट म्हणजे SX व DX. ज्यावेळेस तुमचा कंट्रोलर SX व DX वर असेल त्यावेळेस दोन्ही बाजूची नोझल तुमची चालू असणार. ज्यावेळेस तुम्ही हा नॉब SX वरती करा त्यावेळेस तुमच्या उजव्या बाजूचे नोझल चालू असणार व डाव्या बाजूचे नोझल बंद होणार. तसेच तुम्ही हा नॉब जर DX वरती केला तर तुमची डाव्या बाजूची नोझल चालू असणार व उजव्या बाजूची नोझल बंद होणार. ज्यावेळेस तुम्ही हा कंट्रोलर बायपास मोडवरती करा पूर्ण पाणी हे टाकीमध्ये रिटर्न जाणार. त्यानंतर तुम्ही प्रेशर गेज सेट करण्यासाठी प्रेशराईज नॉबवरती जेव्हा हा कंट्रोलर ठेवाल त्यावेळेस यामध्ये रिडिंग घेऊन तुम्ही किती प्रेशर बारवरती ठेवू शकतात